तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ओके, तर व्हिडिओ एक नंबर आहे ना. थोडा क्वालिटी कशाला म्हणते तर व्हिडिओला म्हणतात काय विषय, तुम्ही व्हिडिओचा डेमो बघा. ओके, आवाजात बघा फक्त, आता काही नुसतं बिन आवाजात चालू आहे काही विषय नाही. ओके, त्यामुळे पुढे मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे आवाजात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, हां, या व्हिडिओसाठी लागणारे जेवढे काही मटेरियल आहे त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जाऊन डाउनलोड करून घ्या. काही विषय नाही. आणि काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथे पण मी सगळं मटेरियल आपल्या व्हिडिओला अपलोड करत असतो. ओके, हां, तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जाऊन लगेच जॉईन करून घ्या. आणि काय प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामला विचारू शकताय. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन लगेच फॉलो करून घ्या. ओके, तुमच्या भावाला डिक सपोर्ट आणि प्रेम दाखवा बघतो. ओके, हां, तर व्हिडिओ एक नंबर आहे ना. थोडा आहे व्हिडिओचा, तुम्ही डेमो बघून घ्या, लगेच आपण एडिटिंगला सुरुवात करू. तर चला चालू करूया. तू खुद को ढूंढ लेंगे फिर कभी, तुझसे मिलता रहूं मैं, मुझसे मिलती रहे तू, खुद से हम मिलेंगे फिर कभी. ये लम्हा मैं जी तुझ में खोया रहूं मैं, मुझ में खोई रहे तू, खुद को ढूंढ लेंगे फिर कभी, तुझसे मिलता रहूं मैं, मुझसे मिलती रहे तू, खुद से हम मिलेंगे फिर कभी. तर असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे. आणि ॲप्लिकेशन कुठं आहे तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथं जायचं ना. आपल्या टेलिग्राम चॅनलवर का नाही एकदम फ्री हो, पिन करून ठेवलं ॲप, म्हणजे तर तिथून तुम्ही डाउनलोड केलं या ॲपला वॉटरमार्क येणार नाही, त्यामुळे तुम्ही तिथूनच डाउनलोड करा. ओके, तर मी तेच वापरतोय, या विषयी नाही. तर डाउनलोड करून याला ओपन करून घ्यायचं. तरी पण काय प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला विचारा. ओके, सांगतो तिथं. तर अशा प्रकारे ॲप ओपन होईल. तुम्हाला इथं प्रोजेक्टमध्ये जायचं आहे, आणि जे काय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या मटेरियलमध्ये ᴄဃᴜᴜ बीट मार्क आणि आपलं सगळं मटेरियल दिलेलं आहे, त्याला डाउनलोड करून घ्यायचं फक्त. ओके, तर इथून तुम्ही बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यावर काहीसा अशा प्रकारे दिसेल, बघू शकताय. तर एकदम नादखोळा आहे क्वालिटी. ओके, तुम्हाला करायचं का एकदम स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टाईप करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्हिवॉलमध्ये जायचं आहे, आणि आपलं मटेरियल दिलं आहे नादखोळा टाईपमध्ये. तर एवढं असं मटेरियल आहे. तर तुम्हाला सिम्पली विषय काय करायचं, अशा प्रकारे याच्यात ओव्हरले सिम्पली प्लसवर टाईप करून ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं आहे. हा ओव्हरले व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली इथं 3 डॉटमध्ये जायचं आहे, त्याला फिल स्क्रीनवर सेट करायचं. ओके, फिल स्क्रीन केलं की विषय काय करायचा, बाणावर टाईप करायचे. पहिले बीट मार्कपासून अशा प्रकारे पुढचा पार्ट कट करायचा, एकदम स्टार्टिंगला यायचे, प्लसवर टाईप करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्हिवॉलमध्ये जायचे, आणि आपल्या मटेरियलमध्ये जो काय दिलेला अशा प्रकारचा PNG आहे, सिम्पली हा PNG प्लसवर टाईप करून ॲड करून घ्यायचं. ओके, त्याला मॉइंट ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरचं ऑप्शन द्यायचं, थोडं अशा प्रकारे छोटं 1 नंबरचं ऑप्शन द्यायचं, बरोबर मध्ये याला व्यवस्थित सेट करायचं. ओके, आणि सिम्पली ऑप्शन सर्च करून बॅक यायचं, बाणावर टाईप करून परत बाणावर टाईप करायचं, आणि अशा प्रकारे ऑप्शन सर्च करून त्याला एकदम लास्टपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचं, म्हणजे ह्या बीट मार्कपर्यंत. ओके, याच्या पुढे विषय काय करायचं, त्या बाणावर टाईप करायचं, इथून पुढे तुम्हाला प्लसवर टाईप करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्हिवॉलमध्ये जायचं, सिम्पली आपलं मटेरियल ओपन करायचं. मी जे काही फोटो दिलेत किंवा तुम्ही तुमच्या बसली वापरू शकता सर, काही विषयच नाही, कुठले पण फोटो वापरा, फक्त प्लसवर टाईप करून ॲड करून घ्या व्यवस्थित. ओके, आणि ऑप्शन चॉईस करायचं, बीट मार्क वशायचं, बीट मार्कपासून फोटोला कट द्यायचं आहे. ओके, कारण विषय कसा आहे, सगळे फोटो तुम्हाला बीट दिलेत कशासाठी, तर फोटो व्यवस्थित आणि कट करण्यासाठी. ओके, म्हणजे बीटप्रमाणे बदलतील आपले विषय हार्ड पद्धतीने फोटो. तर सगळे फोटो तुम्ही अशा प्रकारे बीट मार्क बनवून ॲड करून घ्या, मी पण ॲड करून देतो. तर बघू शकता मी सगळे फोटो बीट मार्कप्रमाणे ॲड करून घेतलेले आहेत एकदम पद्धतशीरित्या. आता तुम्हाला सिम्पली आता विषय काय करायचा, आपण जिथून फोटो लावले सिम्पली तिथे यायचं आहे, प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्हिवॉलमध्ये जायचं, आणि आपलं मटेरियल ओपन करायचं. मटेरियल ओपन केल्यानंतर तुम्हाला विषय कसा आहे, तर मटेरियलमध्ये एक ब्लॅक शॅडो PNG आहे, बघू शकता काही अशा प्रकारे सिम्पली प्लसवर टाईप करून याला ॲड करून घ्या. तिला ॲड केल्यानंतर मॉइंट ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, अशा प्रकारे याला फक्त थोडं मोठं करायचं, एवढं असं. ओके, आणि एवढं मोठं केलं की ऑप्शन चॉईस करून बॅक यायचे, सिम्पली एकदम लास्टला यायचं, ऑप्शन चॉईस करून त्याला एकदम लास्टपर्यंत अशा प्रकारे फक्त ओढून घ्यायचं. याच्यानंतर विषय काय करायचं, तर इथून सिम्पली यायचं बॅक, आणि मी जो काय तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे मटेरियलमध्ये ᴄဃᴜᴜ दिला आहे, तर त्याला इम्पोर्ट करून घ्या, काहीसा अशा प्रकारे दिसेल. ओके, तर तुम्हाला फक्त विषय काय करायचं, जो का आपला ᴄဃᴜᴜ आहे. ओके, तर काय करायचं, त्याच्यावर टॅप करायचे, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट इथला कॉपी करून घ्यायचा, इथून सिम्पली बॅक यायचं, आणि आपलं इथं बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केलं की एकदम खाली यायचं, जो काय आपण इथं इमोजला PNG लावला त्याच्यावर टॅप करायचे,
इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट तर हा पेस्ट करून टाकायचं. ओके, तर हा इफेक्ट तर पेस्ट केल्याच्या नंतर सिम्पली आपण जिथून फोटो लावले तिथे यायचं आणि पहिल्या फोटोवर टाईप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट पेस्ट करायचा. आणि आता विषय काय करायचं, इथून पुढे यायचं, एक फोटो सोडायचा, त्याच्या पुढच्या फोटोवर टाईप करून इफेक्ट 3 डॉट पेस्ट. तर एकाडे एक अशा प्रत्येक इमेजवरती तुम्हाला हा इफेक्ट मारायचा. ओके, म्हणजे एक इमेज सोडायचा, त्याच्या पुढच्या इमेजवरती हा इफेक्ट मारायचा. ओके, तर घ्या मारून, काही विषय नाही, एकाडे एक सगळ्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट करून घ्या. मी पण करून घेतो. ओके, तर मी इफेक्ट पेस्ट केलेला आहे. तर सिम्पली आपण त्याचं बॅक आणि आपला इथं शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. जो काय इथं आपला लाल कलरचा शेक इफेक्ट आहे बघू शकता, जेव्हा टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. सिम्पली इथून याचं बॅक आणि आपला इथं बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. ओके, डायरेक्ट आपण जिथून फोटो लावला तिथे यायचं. ओके, आणि ज्या पण फोटोवरती आपण इफेक्ट लावला नाही त्या फोटोवर टाईप करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट पेस्ट करायचं. ओके, तर आता बघून घ्या, ज्या फोटोवर तुम्ही इफेक्ट मारला नसेल त्या फोटोवरती इफेक्ट 3 डॉट पेस्ट करून घ्या. ओके, सगळ्या फोटोवरती. ओके, हां, तर मी आपल्या राहिलेल्या सगळ्या फोटोंवरती इफेक्ट मारलेला आहे. ओके, पद्धतशीर तर आपला व्हिडिओ तर क्लिअर कट झाला आहे. तर सिम्पली ते एक्सपोर्टचं बटन आहे, जेव्हा टॅप करायचे, व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे बघू शकता, जेव्हा टॅप करायचं 720 पिक्सल ठेवायचं, कोड 1 नंबर, फ्रेम रेट फुल, क्वालिटी फुल. पुढे फक्त एक्सपोर्टचं बटन आहे, जेव्हा टॅप करायचं, अपलोड एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे. ओके, हां, आता तर खाली हिरवी लाईन पळती ती फक्त अशा प्रकारे त्यांची वाट बघा. ओके, हां, तर बघू शकताय आपला व्हिडिओ तो विषय हार्ड पद्धतीने एक्सपोर्ट झाला. ओके, सिम्पली सेव्हचं बटन आहे, जेव्हा टॅप करायचं, अपलोड पहिल्यांदा आपल्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचे. आता व्हिडिओ कसा झाला एक वेळेस बघून घ्या. ओके, हां, तुझमें खोया रहूं मैं, मुझमें खोई रहे तू, खुद को ढूंढ लेंगे फिर कभी, तुझसे मिलता रहूं मैं, मुझसे मिलती रहे तू, खुद से हम मिलेंगे फिर कभी. तर एक नंबर क्वालिटी गाणं फिनं जी नाद खोळा आहे. तुम्ही हेडफोन घालून ऐकलं असेल तर कळलं असेल, कारण मी हेडफोन घालून ऐकलंय म्हणून सांगालोय. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच मारा. महाराज हो, काही विशेष नाही. चॅनल सबस्क्राईब करायच्या आधी काय करा, आपला चॅनल ओपन करा, कंटेंट बघा, व्हिडिओ बघा, कसाही एकदम नाद खोळा कमेंट करून सांगा आणि मग सबस्क्राईब मारा. ओके, मारा, काही विषय नाही. ह्या पण व्हिडिओ बघून तुम्ही मारू शकता, कारण व्हिडिओ एक नंबर आहे, क्वालिटी आहे, सगळं काही विषय नाही. तर चला व्हिडिओ पुढच्या काय नवीन खात्रा व्हिडिओमध्ये मी गेलो तुम्हाला साईडला तुम्ही व्हिडिओ दिसेल कुठला पण एक बघून घ्या, मज्जा करून घ्या. तर चला, बाय बाय.